सावंतवाडी येथील नियोजित तहसीलदार कार्यालयाच्या रखडलेल्या व निकृष्ट कामाचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता युवराज देसाई यांना आज घेराव घातला। यावेळी निकृष्ट कामाचे उद्घाटन पालकमंत्र्यांनी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवू अशी आक्रमक भूमिका श्री बाळा गावडे यांनी घेतली। परंतु काळे झेंडे दाखवण्याची काँग्रेसची संस्कृती नाही असे सांगून परुळेकर यांनी त्यांचा मुद्दा खोडून काढला। या शीतयुद्धात कुणीच माघार घेतली नाही। अखेर या कामाचे स्ट्रक्चरल ऑडिट करा अशी मागणी त्यांनी देसाई यांच्याकडे केली। यावेळी रवींद्र मापसेकर, बाबल्या दुभाषी, कौस्तुभ पेडणेकर, सुधीर मल्हार, संतोष जोईल, अभय मालवणकर आदी उपस्थित होते। तहसीलदार सावंतवाडी इथलं जे तहसीलदार ऑफिस आहे ते गेले 7 वर्ष त्याचं बांधकाम चालूच आहे। मुळात जे बांधकाम 2-2.5 वर्षात संपायला पाहिजे त्याला 7 वर्षाचा कालावधी लागला। याच्यात ठेकेदार आणि शासन प्रशासन याची कुठेतरी अभद्र युती होती, कोर्ट केसेस झाल्या, हा सगळा इतिहास झाला। आज जे तहसीलदार ऑफिसचं बांधकाम दिसतंय हे बांधकाम हे सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिशय धोकादायक असं बांधकाम दिसतंय। त्याचे असलेले जे काही पिलर्स आहेत, कॉलम्स आहेत ते एका सरळ रेषेत नसून अनेक ठिकाणी हे वाकडे तिकडे आहेत। म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टीने ही इमारत ही सुरक्षित आहे की नाही हेच प्रश्नचिन्ह आहे। आज गरज अशी आहे की उद्या हे ऑफिसचं उद्घाटन झाल्यावर आज तालुक्यातील जनता, ग्रामस्थ, शेतकरी इथे येणार। उद्या जर काय अपघात झाला त्याला जबाबदार कोण? तर या बांधकाम असुरक्षित आहे त्याचं दिसताना, आम्ही काय तांत्रिक एक्सपर्ट नाही, पण दिसताना जे दिसतंय ते अतिशय विचित्र पद्धतीचं वाटतंय। म्हणून त्याचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं, रिक्सर त्याचं सर्टिफिकेशन द्यावं की हे बांधकाम सुरक्षित आहे, चांगल्या दर्जाचं आहे आणि निश्चितपणे लवकरात लवकर उद्घाटन व्हावं। आम्हाला हे पाहिजेच आहे की तहसीलदार कचेरी चांगली बनावी, पण त्यासाठी कसं तरी करून रेटून नेऊन काम करून अजिबात आणि निवडणुकीच्या तोंडावर करून जनतेची दिशाभूल करण्यात येऊ नये म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज येऊन इथे निर्माण भवनमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना भेटलो। त्यांनी आम्हाला जी उत्तरं दिली ती आम्हाला काय पटलेली नाहीत। त्यांना आम्ही विनंती केली तुमचे जे काय तांत्रिक म्हणजे इंजिनियर्स आहेत त्यांना घेऊन आमच्यासह पत्रकार बांधवांच्या समोर आपण भर पावसात जाऊया आणि बघूया। आम्ही तुम्हाला दाखवतो की 8 ते 10 ठिकाणी सरळ रेषेत नसलेले जे काय कॉलम आहेत ते कसे विचित्र दिसत आहेत आणि ती इमारत सुरक्षित आहे का एवढे पहिली प्राथमिक पाहणी झाली असती। पण त्यांनी सांगितलं त्यांची मीटिंग आहे जी महत्त्वाची आहे, म्हणजे जनतेची सुरक्षितता महत्त्वाची आहे की प्रशासकीय त्यांची मीटिंग महत्त्वाची आहे हे त्यांनाच ठाऊक। आम्हाला एवढंच नोंद करायची होती की ही जी बिल्डिंग आहे ती आमच्या दृष्टीने सुरक्षित दिसत नाही। म्हणजे अनेक प्रॉब्लेम झाले, त्याला प्रशासन म्हणजे हे बांधकामचं ऑफिस आणि हे सगळं प्रशासन जबाबदार आहे। मला एक सांगायचं आहे की आम्हाला जे समजलं की 15 तारीखला पेपरच्याच माध्यमातून समजलं की ह्या तहसीलदार ऑफिसच्या इमारतीचं उद्घाटन कार्यक्रम पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे। आता पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे कार्यक्रम तर आम्हाला काय त्याचं करायचं नाही, पण या पालकमंत्र्यांना आम्ही तिथं काँग्रेसच्या माध्यमातून काळे झेंडे दाखवून किंवा तिथं मॉब सायकोलॉजी करून काळे झेंडे दाखवून आम्ही तिथं त्यांचा निषेध करणार। पालकमंत्र्यांनी संबंधित ऑफिसचं जे बांधकाम झालेलं आहे ते त्याची पाहणी त्यांनी करावी। त्या बांधकामचे 10 पिलर्स हे वाकडे झालेले आहेत, वाकडे आहेत पिलर, हे डोळ्याने दिसणारं काम आहे। काम निकृष्ट आहे की चांगलं आहे हे आम्ही ठरवणार नाही, हे क्वालिटी कंट्रोल आहेत ते ठरवतो। आणि अशा परिस्थितीत जर पालकमंत्र्यांनी ह्या कामाचं त्यांच्या बुद्धीला जर पटलं आणि त्याचं उद्घाटन जर केलं तर ह्या उद्घाटनाअंतिम हे पालकमंत्री असतील जबाबदार किंवा हे बांधकामचं प्रशासन जबाबदार असणार आणि त्यांच्या जबाबदारीला लोकांना भूदंड सोसावा लागणार आहे। त्याच्यामुळे त्याने उद्घाटन करावं की न करावं मी म्हणत नाही, पण आम्हाला समजलेली पेपरवरची बातमी की 15 तारीखला किंवा यांच्या अधिकाऱ्याने बोलले 15 तारीखला 15 ऑगस्टला त्याचं उद्घाटन करणार आहेत आणि सध्याची कामाची परिस्थिती बघितली तर ती त्याने बघावी आणि याचं जर पालकमंत्र्यांच्या हस्ते जर तशा स्वरूपात असताना इमारत उद्घाटन झालं तर त्याचा आम्ही निषेध व्यक्त करणार, निषेधाच्या घोषणा देणार आणि तिथं निषेधाचं आमचं सगळं काय काँग्रेसच्या वतीने जे आहे ते आम्ही करणार आहोत एवढं मात्र त्यांना विनंतीपूर्वक सांगणार।